जय जय महाराष्ट्र माझा आहे महाराष्ट्राचं राज्य गीत कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारचा निर्णय मैत्री विधेयक मसुदा सादर करण्यास कॅबिनेटची मान्यता प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावरील संचलनात महाराष्ट्राच्या चित्ररथाला दुसरा क्रमांक केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री अजय भट यांच्याकडनं पुरस्कार प्रदान 3.5 शक्तीपीठ आणि नारी शक्ती असा होता चित्ररथ एमपीएससीचा नवा अभ्यासक्रम 2025 पासून लागू होणार शिंदे फडणवीस सरकारचा विद्यार्थ्यांना मोठा दिलासा राज्य सरकारच्या निर्णयानंतर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा पुण्यामध्ये जल्लोष भाजप आमदार गोपीचंद पडळकर जल्लोषामध्ये सहभागी सीबीएसई बोर्डची 10वी आणि 12वीची परीक्षा 15 फेब्रुवारीपासून सुरू होणार लवकरच विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र जारी करण्यात येणार केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारे डिसेंबर 2022 भरतीचा निकाल जाहीर आयोगाच्या वेबसाईटवर निकाल उपलब्ध शिफारस यादीत नाव असलेल्या प्रत्येक उमेदवाराने टपालाने कळवली निकालाची माहिती सॅमसंग इलेक्ट्रॉनिक्सचा त्रैमासिक नफा 4th तिमाहीत 8 वर्षातील निचांकावर शेअर्सही 3% घसरले 4th तिमाहीत सॅमसंगने 3.49 अब्ज डॉलर्स म्हणजे 28,500 कोटी रुपये इतका ऑपरेटिंग नफा नोंदवलाय कंपनीच्या चिप विभागातल्या नफ्यातही घट गायिका अलका यांनी सलग 3रा वर्षी युट्यूबच्या स्ट्रीम लिस्टमध्ये अव्वल स्थानी नीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद करून सन्मान शिवशास्त्री बलबोवा आगामी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अनुपम खेर यांचा अनोखा फंडा मुंबईला डबेवाल्यांना दिलं जेवण चित्रपटातल्या कलाकारांसह स्वतः डबेवाल्यांना वाढलं जेवण अंदमान बेटांवर मध्यरात्री भूकंपाचे धक्के 4.9 रिश्टर स्केल भूकंपाची तीव्रता राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राची माहिती विवोचा Y100 लवकरच बाजारात दाखल होणार फोनमध्ये रंग बदलण्याचे फीचर असल्यानं अनेक टेक इव्हेंट्समध्ये वेधलं होतं लक्ष प्युअर ईव्ही कंपनीकडून भारतात इको ड्रिफ्ट इलेक्ट्रिक मोटरसायकल लाँच 1 लाखापेक्षा कमी किंमत मोटरसायकलमध्ये 3 किलोवॅट क्षमतेची बॅटरी 130 किलोमीटरच्या रेंजचा दावा हिरोकडून झूम 110cc स्कूटर लाँच स्कूटरमध्ये इंटेलिजंट कॉर्नरिंग लाईटचं वैशिष्ट्य 3 व्हेरियंट्समध्ये स्कूटर उपलब्ध होणार टोयोटाची अर्बन क्रुझर हाय रायडर SUV CNG भारतात लाँच 26 किलोमीटरपर्यंत मायलेज देण्याचा कंपनीचा दावा तर 25,000 ऑनलाइन बुकिंग सुरू महिंद्रा XUV 400 इलेक्ट्रिक SUV ग्राहकांची पसंती 5 दिवसातच 10,000 अधिक युनिट्सचं बुकिंग पेशावरच्या मशिदीतल्या बॉम्बस्फोटात मृतांची संख्या 72 पाकिस्तानच्या जिओ न्यूजचं वृत्त तर आकडा आणखी वाढण्याची भीती बीबीसीच्या माहितीपटाचा रशियाकडनं निषेध वेगवेगळ्या आघाड्यांवर माहिती युद्ध सुरू असल्याचा रशियाचा आरोप इराकमध्ये जोरदार बर्फवृष्टी चोईकडे बर्फाची दाट चादर रस्त्यावरही 2 फूट बर्फाचा थर पठाणचा 6 दिवसात वर्ल्ड वाईड 600 कोटींचा गल्ला भारतात 300 कोटी पार भोपाळमधल्या एका लग्न सोहळ्यात बॉलिवूड अभिनेता आमिर खान आणि कार्तिक आर्यन यांनी लावली हजेरी लग्नातल्या दोघांचा एक डान्स व्हिडिओ व्हायरल देसी गर्ल प्रियंका चोप्राच्या लेकीचा चेहरा पहिल्यांदाच सर्वांसमोर 30 जानेवारीला निक जोनास आणि त्याच्या भावांना हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये सामील करण्यात आलं त्यावेळी मालतीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल PS1च्या घवघवीत यशानंतर आता PS2 28 एप्रिल 2023 प्रेक्षकांच्या भेटीला बलोच चित्रपटाचं नवं पोस्टर प्रेक्षकांच्या भेटीला प्रवीण तरडे मुख्य भूमिकेत तर सीमेपार लढलेल्या मराठ्यांची विजयगाथा सांगणारा चित्रपट 5 मेला होणार प्रदर्शित ललित प्रभाकरचा टरी चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित ललितचा कधी न पाहिलेला रॉकिंग अंदाज पाहायला मिळणार भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार विराट कोहली आणि अनुष्का शर्मा ऋषिकेशमध्ये मुलगी वामिकासह दोघांनी गंगा आरती केली तर मी दयानंद गिरी यांच्या आश्रमात धार्मिक विधीमध्ये सहभाग ABP माझा उघडा डोळे बघा नीट